नमस्कार, मी अंजली तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते। कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा। तर आज आपण पाहणार आहोत चॉकलेट हार्ट शेप पिनाटा केक। तर चला पाहूया त्याला लागणारे सामान। तर आता आपण सामान पाहत आहोत, आपल्याला काय काय लागणार आहे। तर आपल्याला असा स्मॉल पिनाटाचा मोल्ड लागणार आहे। हे सिलिकॉन मध्ये किंवा प्लास्टिक मध्ये पण भेटतं। आपल्याला कपकेक केलेले आहेत मी, हे व्हॅनिलाचा आहे आणि हा चॉकलेटचा आहे। जर तुमच्याकडे केक केल्यावर जो भुगा उरतो तोही असला तरी चालेल, त्यातही बनतं। ब्रश लागणार आहे, स्पून लागणार आहे, ह्या दोघांपैकी एक असलं तरी चालेल। स्मॉल ब्रश पेंटिंगचा, हे स्प्रिंकल्स आहेत, तुम्हाला जे आवडतील ते। हे गोल्डन आणि सिल्वर फ्लेक्स आहेत, जेल कलर आहेत, ग्लिटर आहेत, डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड आहे, सिलिकॉन बाउल आणि स्पॅच्युला आहे। तर चला आता आपण स्टार्ट करूया। तर आता आपण एका बाउल मध्ये व्हाईट चॉकलेट घेतलेली आहे, एका बाउल मध्ये डार्क चॉकलेट घेतलेली। तर आता आपण ह्या दोन्ही चॉकलेट्सला मेल्ट करून घेऊया। तर आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे। तर आता आपण व्हाईट चॉकलेट हे मेल्ट करून घेऊया। तर अशा प्रकारे आपण दोन्ही चॉकलेट मेल्ट करून घेतलेले आहे। ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह त्यांनी त्यात करा किंवा डबल बॉइलिंगने केलं तरी चालेल। तर चला आता आपण पुढची प्रोसिजर करूया। तर आता आपण मोल्ड घेऊया, त्यात आपल्याला चॉकलेट टाकून त्याचं कोटिंग करून घ्यायचंय। तर आता आपण डार्क चॉकलेट टाकून घेऊया त्या मोल्ड मध्ये। पूर्ण भरायचं नाहीये, फक्त आपल्याला त्याला कोटिंग करून घ्यायचंय त्याचं। तर तुमच्याकडे स्पून असेल तर स्पूनने त्याला असं पूर्ण लावून घ्या मोल्डला। तर आता तुम्ही पाहता आपलं सगळं चॉकलेट बाजूने लावून झालेलं आहे। तर आता आपण याला 5 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवूया। तर आता आपण व्हाईट चॉकलेटचं पण त्याचप्रमाणे करून घेऊया। तर आता आपण इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यात आपण थोडं व्हाईट चॉकलेट काढून घेऊया। आता आपण इथे व्हाईट चॉकलेट काढून घेतलेले आहे। तर आता आपण लव्हेंडर कलर टाकूया ह्यात, बरोबर जेल कलर। आता आपण इथे हा लव्हेंडर कलर जो केलेला चॉकलेट मध्ये तो आपण टाकून घेऊया। ठेवूया 5 मिनिटं। तर आता तुम्ही पाहत आहात 5 मिनिटांनंतर आपला मोल्ड काढलेला आहे। आता आपण पुन्हा त्याला अजून एक कोटिंग करून घेणार आहोत चॉकलेटची। तर आता आपण ही चॉकलेट ब्रशनी पुन्हा एकदा कोटिंग करून घ्यायचंय। त्याला परत 5 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवूया। तर आता आपण दुसऱ्या मोल्डला पण सेकंड कोटिंग करून घेऊया। आता हे पण 5 मिनिटं पुन्हा फ्रीज मध्ये ठेवायचंय। तोपर्यंत आपण दुसरं प्रिपरेशन करूया। जे कप्स केक होते आपले ते घेऊया। 10 कप केक्स घ्यायचे आपल्याला। तर आता हा कप केक आपण ह्यात काढून घेऊया। जर तुमच्याकडे कप केक नसेल, तुम्ही जो केक करता त्या केकचा तुमच्या जवळ भुगा उरतो
तोही घेतला तरी चालेल। तर आता आपण याला असं जरासं तोडून घेऊया, याचा भुगा करून घ्यायचा आहे। तर आता तुम्ही पाहत आहात आपण चुरा करून घेतलेला आहे। तर ह्यात आपण थोडंसं डार्क चॉकलेट मिक्स करूया। आणि जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असतील तर ड्रायफ्रुट्स, किंवा तुम्हाला स्प्रिंकल मिक्स करायचे असतील तर स्प्रिंकल्स किंवा तुटी फुटी तुम्ही मिक्स करू शकता। तर चला आता आपण थोडीशी डार्क चॉकलेट मिक्स करून घेऊया। थोडीशी डार्क चॉकलेट आणि जर तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असतील तर तुम्ही ड्रायफ्रुट्स पण मिक्स केले तरी चालेल। मी तुटी फुटी मिक्स करते। तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया। तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते मिक्स केलं तरी चालेल। अगदी आणि लहान मुलांना आवडेल अशी छान डिश आहे। लहान मुलांना काय चॉकलेट म्हटल्यावर मोठ्यांनाही आवडतं। तर चला आता आपण दुसरी प्रोसिजर करून घेऊया। तर आता आपण तो फ्रीज मध्ये सेकंड कोटिंग करून ठेवलेला मोल्ड घेऊया। आता आपण जे बॅटर तयार केलेलं ते घेऊया। तर आता आपण हे यात भरायचे। तर अशा प्रकारे आपण सगळे मोल्ड भरून घेतलेले आहेत। तर आता त्याला आपण वरनं चॉकलेटनी कोटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे आपण चॉकलेट कोटिंग केलेली आहे। तर आता पुन्हा आपण याला 5 मिनिटं फ्रीज मध्ये ठेवूया। तर आता आपण दुसरा मोल्ड घेतलेला आहे, त्यात मी चॉकलेट कप केकचा जो चुरा केलेला तो भरणार आहे आणि ह्यात व्हाईट कप केकचा चुरा। तर आता आपण यावर मिल्क चॉकलेट टाकून घेऊया। तर आता आपण याला फ्रीज मध्ये ठेवूया आणि मग डेकोरेट करूया। तर आता आपण चॉकलेट्स डिमोल्ड करून घेऊया। तर हे अशा प्रकारे आता झालेले आहे। तर आता आपण सहज पाहू शकता किती सुंदर आणि मस्त डिमोल्ड झालेले। जे एक्स्ट्रा एजेस आहेत ते आपण सुरीने कापून घेऊया। तर चला मग आता डेकोरेट करूया। तर आता आपण इथे चॉकलेट घेतलेली आहे, आता आपण त्याला डेकोरेट करायचं आहे। तर आता आपण पहिलं मिनिट घेऊया। ब्रशच्या सहाय्याने तुम्ही थोडासा देऊ शकता। डेकोरेट करायचं हे तुमच्या मनावर आहे, तुम्ही कसं डेकोरेट करताय। असं मस्त गोल्डन कलरचा झालेला आहे। तर आता आपण दुसरं डेकोरेट करून घेऊया, दुसरं चॉकलेट केक।
अशा प्रकारे झालेलं आहे. आपण आता दुसरं घेऊया आपण चॉकलेट. तर अशा प्रकारे आपलं चॉकलेट डेकोरेट करून झालेलं आहे. एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. नक्कीच तुम्हाला आवडले असेल. मला कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं. तुम्ही असं बॉक्समध्ये ठेवून तुम्ही गिफ्ट करू शकता कोणाला बर्थडेला, ॲनिव्हर्सरीला किंवा रक्षाबंधनला. असं छानपैकी मस्त चॉकलेट हार्ट शेप पिनाटा केक कसं वाटलं मला नक्की सांगा. व्हिडिओला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय महाराष्ट्र.